देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, परंतु महाराष्ट्रातील बरेच गावे असे आहेत की तेथे अजूनपर्यंत महाराष्ट्र राज्याची परिवहन महामंडळाची बस सेवा पोहोचली नाही। तशाच प्रसंगाला साक्री तालुक्यातील दगडी विहीर गावाला सामोरे जावे लागले। दगडी विहीर गावात प्रथमच 75 वर्षांनंतर बस सेवा ही चालू झाली। या अगोदर बस सेवा सुरू झाली होती, परंतु काही कारणास्तव बस सेवा बंद करण्यात आली होती। युवा सेना विभाग प्रमुख व दगडी विहीर गावचे उपसरपंच राहुल राठोड यांनी साक्री आगार प्रमुख यांच्याशी चर्चा करून दगडी विहीर गावात बस सेवा सुरू करण्याची विनंती केली। आगार प्रमुखांनी विनंती मान्य करत पुन्हा बस सेवा सुरू करण्यात आली। बस सेवा सुरू झाल्याने दगडी विहिरीचे उपसरपंच सह ग्रामस्थांनी साक्री आगार प्रमुख यांचा सत्कार केला व 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणासाठी आगार प्रमुखांना विनंती केली आहे। गावात 75 वर्षापासून परिवहन महामंडळाची बस येत नव्हती, परंतु बस सेवा होण्यासाठी वारंवार पाठपुरावा करून बस सेवा सुरू झाली, म्हणून विद्यार्थ्यांना व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे। विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी साक्री जाण्यासाठी बस सेवा मिळाली तर शेतकऱ्यांना कुठल्याही कामासाठी सरकारी सेवेचा लाभ मिळेल व वयोवृद्ध महिलांना व विद्यार्थी या बस सेवेचा लाभ मिळेल। यावेळेस आगार प्रमुखांचा उभंड ग्रामपंचायती व दगडी विहीर ग्रामस्थांतर्फे आभार मानण्यात आले। कल्पेश मिस्त्री, झुमो न्यूज, धुळे।